नमस्कार, वैशूज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत खमंग बटाट्याची भजी। त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतले। त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 छोटे चमचे तांदळाचे पीठ, म्हणजे आपले चांगले कुरकुरीत होतील बटाट्याची भजी। त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ। इथे बेसन तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचे, तुम्ही बटाटे किती घेणार आहेत त्याच्या हिशोबाने। थोडीशी हळद, लाल तिखट। इथे जर तुम्हाला अतिशय तिखट खावंसं वाटत असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक वाटून मिक्सरला पण घालू शकता। आणि थोडासा ओवा मी हातावरती असा चुरगळून टाकणार आहे, थोडा, म्हणजे पोटाला त्रास होत नाही। आणि चिमूटभर सोडा। आता हे सगळं आपण थोडंसं पाणी घालून छान घट्टसर त्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत भजीसाठी। जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही। या पद्धतीचं घट्टसर आपल्याला बेसनाचं हे घोळून घ्यायचं आपल्याला पीठ, बघू शकता तुम्ही। आणि या ठिकाणी मी 2 ते 3 बटाटे स्वच्छ धुवून ते असे पातळ स्लाइस करून घेतलेत। त्याची सुरुवात करणार आहोत आपण भजी तळण्यासाठी। या ठिकाणी मी तेल गरम केले, तेल आपलं छान गरम झाले। आपण आता गॅस बारीक केलाय। आता आपण बटाट्याची भजी या बेसनाच्या घोळमध्ये बुडवून तळायला टाकणार आहोत। तेल छान गरम करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे छान खमंग कुरकुरीत भजी होतात आपले तयार। तेलात जेवढे मावतील तेवढे 4-5 भजी आपण सोडून घेणार आहोत। भजी सोडून झाल्यानंतर आपल्याला गॅस थोडा वाढवायचा आहे। बघू शकता तुम्ही किती छान फुगलेत भजी आपले। खूप छान लागतात, खमंग आणि कुरकुरीत। मस्त पावसाचे दिवस आहेत, कधी जर काही घरचं चांगलं खावंसं वाटलं तर हा बेत तुम्ही नक्की करू शकता। हे भजी आपल्या पावमध्ये लाल चटणी टाकून त्याच्यामध्ये पाव हे करून पण खाऊ शकतो आपण, तळलेली हिरवी मिरचीसोबत। खूप छान लागतात। मस्त खमंग असे तळून झालेले आहेत भजी आपले, बघू शकता तुम्ही। आता ह्याचं तेल निथळून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। तयार आहेत पावसाळा स्पेशल खमंग बटाट्याची भजी। तुम्ही नक्की ट्राय करा। माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। धन्यवाद।